ताजा अपडेट्स पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहेत रॉयल मीडिया डिझाईन्स प्रायव्हेट लिमिटेड. महाराष्ट्राच्या राजकारणात आज मोठी घडामोड दिसून आली. एकनाथ शिंदे यांच्यासह शिवसेनेच्या काही आमदारांनी बंड केल्यानंतर आता संभाजी ब्रिगेडनं शिवसेनेची साथ देण्याचा निर्णय घेतलाय. दोन्ही पक्षांनी पत्रकार परिषद घेत ही माहिती दिली आहे. संभाजी देसाई साहेब, सन्माननीय सौरभजी खेडेकर, गंगाधरजी बनबरे, डॉक्टर प्रदीपजी तुपेरे, संतोषजी गाजरे व उपस्थित सर्व माझे सहकारी, संभाजी ब्रिगेड गेल्या 30 वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये काम करते. सन्माननीय सौरभजी वेगवेगळी विचारधारा घेऊन या महाराष्ट्राला संभाजी ब्रिगेडनं एक सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, धार्मिक आणि सांस्कृतिक दहशतवादाच्या विरुद्ध एक प्रचंड मोठी लढा उभा करून या देशाला एक नवीन वळण दिलेलं आहे. आणि म्हणून राजसत्ता ही सर्वोच्च सत्ता आहे आणि सत्तेशिवाय शहाणपण नाही आपण नेहमीच म्हणतो. आणि म्हणून व्यवस्था परिवर्तन जर करायचं असेल तर आपल्याला सत्तेमध्येच गेलं पाहिजे. ही भूमिका संभाजी ब्रिगेडने घेतली आणि 30 नोव्हेंबर 2016 संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही राजकीय पक्ष सुद्धा नोंदणी केलेली आहे. आणि भविष्य काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांपासून विधानसभा असतील, लोकसभा असतील, सगळ्या निवडणुकांमध्ये संभाजी ब्रिगेडनं निवडणूक लढवावी. तसंच मग निवडणूक लढवत असताना एक समविचारी पक्ष आपल्या सोबत जे असतील त्यांना सोबत घेऊन जावं, ही भूमिका संभाजी ब्रिगेडची सातत्याने राहिलेली आहे. परंतु ह्याच महाराष्ट्राचं हित जोपासण्यासाठी आम्ही शिवसेना आणि संभाजी ब्रिगेड अशी या महाराष्ट्रामध्ये नवीन समीकरण घेऊन एक नवीन युती करून महाराष्ट्रात भविष्यामध्ये वाटचाल करण्याचं निश्चित केलेलं आहे. कारण कुठलीही क्रांती आणि प्रतिक्रांती ही गोष्ट घडत असते, प्रत्येक प्रतिक्रांतीनंतर क्रांती होत असते. आणि म्हणून आज क्रांतीची गरज आहे. या देशामध्ये जी काही विषमतावादी व्यवस्था निर्माण झालेली आहे आणि जी काही लोकशाही आणि संविधान धोक्यात आलेलं आहे त्याला जर सुरक्षित करायचं असेल, त्याला जर संरक्षण द्यायचं असेल तर पुरोगामी संघटनांनी एकत्र येऊन या पक्षांच्या सहकार्य करावं. आणि म्हणून संभाजी ब्रिगेड सारख्या पुरोगामी पक्ष आणि शिवसेना या पुरोगामी पक्षांनी आणि इतर सामाजिक संघटना ज्या कोणी असतील त्यांना सुद्धा आम्ही या पद्धतीनं नम्र आवाहन करत असतो की त्यांनी ही लोकशाही आणि संविधान टिकविण्यासाठी सर्व लोकांनी एकत्रित येऊन या पक्षांच्या पाठीशी राहून एक नवी आघाडी उभी करून भविष्यामधली राजकीय वाटचाल सुरू करावी असं या प्रसंगी आम्ही ठरवलेलं आहे. आणि भविष्य काळामध्ये संभाजी ब्रिगेड आणि शिवसेना ही युती म्हणून एक या महाराष्ट्रामध्ये काम करेल. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमधून सर्व निवडणुकांमध्ये आम्ही शिवसेनेसोबत सहभागी राहू, एवढं मी या प्रसंगी बोलतो. जय जय धन्यवाद. आपल्या सर्वांच्या साक्षीने मी आज आमच्या या नवीन म्हणजे शिवसेना आणि संभाजी ब्रिगेडची युती म्हणून मी नवीन म्हटलं, नाहीतर शिवसेना आणि संभाजी ब्रिगेड यांची काही ओळख करून देण्याची आवश्यकता नाहीये. तर या लढवय्या सहकाऱ्यांचं स्वागत करतोय आणि तुमचं अभिनंदन करतोय. याचं कारण आपण जे म्हणालात की केवळ महाराष्ट्रामध्येच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये प्रादेशिक अस्मिता चिरडून टाकणं, मारून टाकणं, प्रादेशिक पक्ष इतर पक्ष संपवून टाकणं यालाच लोकशाही मानणारे काही लोक हे आता बेताल बोलायला आणि वागायला लागलेले आहेत. आणि येत्या काही काळामध्येच मी अनेकदा म्हटलेलं आहे की सर्वोच्च न्यायालयामध्ये जो आमचा लढा सुरू आहे, न्यायदेवतेवरती आमचा सगळ्यांचा विश्वास आहे, पण हा जो काही निकाल लागणार आहे, निर्णय होणार आहे, तो केवळ शिवसेनेच्या भविष्याचा भवितव्याचा असेल असं नाही, तर या देशामध्ये यापुढे लोकशाही राहील का बेबंदशाही राहील हे ठरवणारा तो ऐतिहासिक निकाल असणार आहे. असं त्याच्याबद्दल मी आज जास्त बोलत नाही, पण आपण जो विचार करून सोबत आलेला आहात, गेले महिना दोन महिने अनेक जण जे आपले विचाराचे आहेत पण आणि काही हे शिवसेनेच्या विचाराशी जवळपास सुद्धा येणारे नाहीत अशी काही लोक ही स्वतःहून येऊन मला सांगतात की आता संविधान वाचवण्यासाठी आपल्याला एकत्र आलं पाहिजे, प्रादेशिक अस्मिता टिकवण्यासाठी आपल्याला एकत्र आलं पाहिजे. मी स्वागत एवढ्यासाठीच केलं की आपण सगळेजण शिवप्रेमी आहोत. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, जिजाऊ सगळेच, कारण आपलं रक्त एक आहे. मग आपण एकत्र आल्यानंतर जो एक
इतिहास आजपर्यंत आहे तो म्हणजे आपल्याला मराठी माणसाला म्हणा मग तो मराठ्यांचा इतिहास म्हटल्यानंतर मराठ्यांना म्हणा दुहीचा शाप हा गाडत आलेला आहे. आपण एकत्र येऊन एक नवीन इतिहास करूया घडूया की या दुहीच्या शापालाच गाडून टाकू. दुहीचा शाप आजपर्यंत आमचा घात करत आला कारण हे सगळे आपण काय तेव्हा साक्षी पुरावे गोळा करण्यासारखे काही दिवस नाहीये पण असं एक म्हटलं जातं की औरंगजेबाने असं तेव्हा सांगितलं होतं की हे मराठे हे पराक्रमामध्ये जगाच्या पाठीवरती यांना तोड नाहीये. हे पहाडी मुलकामध्ये जो काय पराक्रम करतात त्याला जगाच्या इतिहासात कुठेही तोड नाही. पण या भूमीमध्ये दुहीची बीज जर खडकावर जरी फेकली तरी ती एवढी रुजतात आणि फोफावतात की हा हा म्हणतात तमाम दौलत तबाह करून टाकतात. म्हणजे हे आपल्या शत्रूला सुद्धा कळलं होतं पण ते आपल्याला आजपर्यंत कळलं नव्हतं असं म्हणणं नाही पण कळलं तरी वळणार कसं तर ते तुम्ही वळवताय आणि म्हणून मला आनंद आहे की एका बाजूला ही शिवसेना त्याच्यामध्ये तुम्ही ते पुरोगामी वगैरे हे विचार जरा मला म्हणजे शब्द जरा कठीण आहेत. आमचं जे काय ते सोपं आहे जे काय हिंदू ते सुद्धा रोखतो काय महाराष्ट्राची भूमिका सुद्धा रोखतो काय जी काय भूमिका आहे ती रोखतो काय आणि ती तुम्हाला पटली म्हणून तुम्ही एकत्र आलेला आहात. मला नक्की खात्री आहे ही युती आपली जी झाले ती काही केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून झालेली नाहीये कारण निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जर झाली असती तर आत्ताच्या काळात तुम्ही आला नसता. आम्ही सत्तेत होतो म्हणजे अजूनही सत्ता येणारच आहे पुढे पण काही नसताना तुम्ही सोबत आलेला आहात आणि लढताना जे एकत्र येतात त्याचं शौर्य आणि त्याची साथ ही फार मोलाची असते म्हणून मी तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. आणि आता ही जी काय आपली वैचारिक युती झालेली आहे ती म्हणजे हे असं झालेलं की आज महाराष्ट्रामध्ये जे काय घडवलं किंवा बिघडवलेलं आहे ही महाराष्ट्राची ओळख नाहीये. ही शिवरायाच्या संभाजीराजांच्या महाराष्ट्राची ओळख नाहीये तर तो शिवरायाचा महाराष्ट्र बोलताना खूप आहे सोपं आहे की हा शिवरायाचा महाराष्ट्र आहे मग आहे ना मग तसं वाघ पण ते वागायचं नाही पण दाखले देताना छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजीराजांचे द्यायचे महाराजांचे द्यायचे तर ते खरं जे काय महाराष्ट्राचं रूप आहे जे एक इतिहास आहे तो केवळ महाराष्ट्रालाच नव्हे तर देशाला मार्गदर्शक ठरेल असं आपण घडू आणि तो घडवण्यासाठी आपण एकत्र आलो म्हणून तुमचं मी मनापासून स्वागत करतो. आपण वैचारिकदृष्ट्या म्हटलं की एकत्र आलेलो आहोत परंतु संभाजी ब्रिगेडचा आतापर्यंतचा जो इतिहास राहिलेला आहे खास करून बाबासाहेब किंवा इतर काही गोष्टी तसं गेले 2.5 वर्ष आणि मध्ये आमच्याच लोकांनी जर काय जे खाल्लं म्हणा काय असेल ते जर नसतं घडलं तर 5 वर्ष काँग्रेस सोबत आम्ही यशस्वीपणाने सरकार चालवलं होतं आणि चालून दाखवलं होतं. आता त्यावेळेला तर काँग्रेसचा सर्व धर्म समभाव आणि आमचं हिंदुत्व आम्ही केलंच नाही एकत्र केलंच. त्याच्यामुळे काही काही ज्या गोष्टी असतील विचाराचं स्वातंत्र्य प्रत्येकाला आहे याच्यामध्ये मतभिन्नता किती आहे पेक्षा मत ऐक्य किती आहे ह्याला फार महत्व आहे आणि त्याच्यासाठी दोन्ही पक्षांनी एक समन्वय समिती जशी एक युती म्हटल्यानंतर ती फार महत्वाची असते. आणि मी त्यांना काय सांगितलं की आपलं मतैक्य कुठे आहे त्याच्यापेक्षा मतभिन्नता कुठे आहे त्याच्यावरतीच पहिल्यांदा आपण एक विचार करू आणि त्याच्यावरती एक सर्वांना साधेल किंवा मानेल मानवेल भावेल अशी भूमिका घेऊ. अत्यंत प्रामाणिकपणाने बोलायचं तर मी मागे सुद्धा बोललेलो आहे की 25 ते 30 वर्ष आम्ही हिंदुत्व एकी हिंदुत्व या एका स्वप्नापायी भारतीय जनता पक्षाबरोबर युती केली होती. संघाबद्दल ठीक आहे त्यांचं पण एक विचारधारा आहे पण ती विचारधारा घेऊन भारतीय जनता पक्ष पुढे जाते असं तुम्हाला वाटतं का? जर त्या ज्या संघाची म्हणजे मातृसंस्था आहे त्यांनाच त्यांचा राजकीय पक्ष ती विचारधारा मानत नसेल तर माझ्यापेक्षा हा प्रश्न तुम्ही त्यांना अधिक विचारायला पाहिजे की संघाची विचारसरणी ही भाजपला तरी मान्य आहे का आणि मान्य असेल तर तसे ते वागतायत का? मग ठीक आहे यांच्या समोरच मी सांगतो मोहन भागवतांनी गेल्या 2-4 वर्षांमध्ये जी काही मतं मांडलेली आहेत त्याच्याप्रमाणे भाजप वागतंय का त्यांना विचारा हा प्रश्न. उद्धवजी तुम्ही असं म्हणालात की विचारांची युती पण पुढच्या काळात निवडणुकांच्या समीकरणाच्या दृष्टीनेही काही काय हरकत आहे काय हरकत आहे बरोबर आहे पण जर का विचार अधिक मजबूत करायचे असतील तर केवळ वैचारिक युती म्हणजे काय रस्त्यावरती उतरायचं घोषणाबाजी करायची तसं नाहीये तर
मी परत एकदा सांगतो की ज्या एका विचाराने आम्ही भारतीय जनता पक्षावर युती केली होती पण नंतर ती कशी कशी वाहत गेली तुम्हाला माहिती आहे. पण उद्या जर का एक तगडा सहकारी मला मिळालेला आहे आणि जो निवडणुकीमध्ये सुद्धा खांद्याला खांदे लावून काम करू शकत असेल तर का नसेल. पण आधीच महाविकास आघाडीमध्ये दोन मित्र पक्ष आहेत, हा नवा मित्र पक्ष अहो पहिला एनडीए वाजपेयीने 28-30 पक्ष किती 30 पेक्षा जास्त पक्ष एकत्र करून केले होते. जयता जयललिता ममता समता आम्ही सगळेच होते. नाही म्हणजे असे जर शब्द मला पटते पुरोगामी आणि प्रतिगामी तर आमचं आहे ते म्हणजे मोकळे झालेलं असतं त्याला. पुरोगामी शब्दाला माझा विरोध नाही पण ते उद्धवजी आणखी विषय होता की तुम्ही मुख्यमंत्र्यांना असं म्हणाला होता की कंत्राटी मुख्यमंत्री नाही त्यावर एक मिनिट मुख्यमंत्री कोणी असलं तरी त्यांची संदेश यंत्रणा ही पक्की पाहिजे. मी असं म्हटलं होतं की मधल्या काळामध्ये एक असं प्रकरण आलं की केंद्राचा निर्णय होता की कंत्राटी पद्धतीने सगळं करावं. त्याच्यावर मी असं म्हटलं होतं की असं जर असेल तर आपण पंतप्रधान आणि मुख्यमंत्री सुद्धा कंत्राटी पद्धतीने का नेमू नये, टेंडर काढा आणि मुख्यमंत्री आणि पंतप्रधान अपॉइंट करा, असं माझं ते वाक्य आहे. त्यावर मुख्यमंत्री त्यांचं सोडून बरं झालं ते माझ्यापासून दूर गेले. त्याच्यामुळे माझा असंघाशी संघ जो होता तो गेला. तर जाऊ दे मला त्यांच्याबद्दल बोलायचं नाही. पण त्यांनी त्यांची इतर वेळेला ज्या काही त्यांच्या हेर यंत्रणा कार्यरत असत तसं आमच्या भाषणाच्या सुद्धा नीट माहिती घेऊन बोलत जावं. पण उल्लेख केला संभाजी ब्रिगेडची भूमिका आणि आपली हिंदुत्वाची भूमिका. जर मागच्या 2.5 वर्षांमध्ये बघितलं तर आपलीच काही लोक आपल्या वेगळ्या भूमिकेमुळे दूर गेल्याचं ते वारंवार ते जाऊ द्या. आज मला त्या विषयात जायचं नाहीये. आज एक चांगला विषय किंवा चांगली घटना महाराष्ट्राच्या दृष्टीने घडती आहे घडलेली आहे ती म्हणजे मी परत सांगतो की शिवप्रेमी संभाजीप्रेमी जिजाऊप्रेमी असे सगळे कडवट हिंदुत्वनिष्ठ आणि महाराष्ट्राची अस्मिता जपणारे प्राणप्रिय मानणारे सगळी ही सगळी लेकरं एकत्र येत आहेत त्याचा मला आनंद आहे. कोणाची सगळ्या गोष्टी काही सांगण्यासारख्या नसतात त्याच्यामुळे त्या त्यावेळेस जे सांगायचं मी सांगतो. राष्ट्रीय पातळीवर सध्या आपण भाजपच्या विरोधात एकत्र मिळत आहोत काँग्रेसचे गुलाम नबी आझाद मात्र दुसरीकडे भाजपच्या दिशेने जातात. मला एक मिनिट मला इतर कोणत्याही विषयावरती आज भाष्य करायचं नाही. मला परत एकदा मी सांगेन किंवा पुन्हा सांगेन की मराठी माणसाला जो एक धुळीचा शाप आहे तो गाडण्याची आम्ही सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळे मी या लढवय्या सहकार्याचं स्वागत करतो आणि लवकरच तुम्हाला आमच्या वाटचालीची पुढची दिशा त्याच्याबद्दल थोडस ऐका बरं झालं तुम्ही विषय काढला. कारण माझी यात्रा म्हणा दौरा म्हणा आता मी महाराष्ट्र फिरणार म्हणजे माझ्या घरातच फिरणार आहे. त्याच्यामुळे मी असं ठरवलेलं आहे की एक पहिल्यांदा माझ्या जे आता तुम्ही बघत असाल की तूर्त जरा मी इथली गर्दी थोडी कमी केलेली आहे आणि नेमक्या लोकांना मी बोलवतो आहे. ही एक मांडणी मी करतो आहे, संघटनेची बांधणी पुन्हा करतो आहे आणि ती झाल्यानंतर साहजिकच आहे. आता सणवार सुरू होत आहेत, सगळ्या लोकांना 1-2 वर्ष कोरोनाचं संकट जे होतं ते झाल्यानंतर पहिल्या प्रथम आपली पंढरपूरची वारी झाली, मग दहीहंडी झाली, गणपती येत आहेत, नवरात्र येत आहेत, मग दसरा येतोय. तर हे थोडंसं बघून शेतकरी सुद्धा त्याच्या कामातनं थोडासा मोकळा होऊ द्या. हे झालं की साधारणतः दसऱ्याच्या अलीकडे पलीकडे मी माझं घर म्हणजे महाराष्ट्र फिरायला आणि लोकांशी बोलायला सुरुवात करतो. तो पण एक विचार आहे आणि त्याच्यामध्ये मुंबईच्या गटप्रमुखांचा मेळावा आम्ही दरवर्षी घेतो दरवेळेला घेत असतो. तर तोही आता तो घेतल्यानंतर तात्काळ 8-15 दिवसांमध्येच दसरा मेळावा येतोय. म्हणून हे सगळं थोडंसं मी समीकरण जुळवतोय. तूर्त जसं आता मी माझ्या समोर संभाजी ब्रिगेडची सगळी मोडकी लोक आहेत, प्रमुख आहेत, अध्यक्ष आहेत, सगळे आहेत. अशीच काही लोक आता गेल्या आठवड्यामध्ये जोगेंद्र कवाडे भेटून गेले, अशी लोक येत आहेत, ते काही विचारांनी जुळत आहेत, सोबत येत आहेत, तर ते माझं काम सुरू आहे. राष्ट्रीय राजकारणातला विषय आहे की एकूण युपीएमध्ये अजून शिवसेनेचा समावेश झालेला नाही तरी नितीश कुमार म्हणजे जे बिहारमधलं राजकारण बदललंय, नितीश कुमार हे पंतप्रधान पदासाठी विरोधी पक्षाचा चेहरा असू शकतात. ह्याबद्दल मी आता कोणतेही भाष्य करणार नाही की जेणेकरून एकूणच
पुढच्या वाटचालीला कुठे दगा फटकावू शकेल म्हणून आमची बोलणी सुरू आहेत. सगळे मिळून एकत्र येऊ तेव्हा याच्याबद्दलचं धोरण जाहीर करू. धन्यवाद सगळ्यांना. जय हिंद जय महाराष्ट्र. ताज्या अपडेट्स पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.